नमस्कार, आशाच किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मालवणी पद्धतीची झणझणीत फिश करी। त्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा वाटी किसलेला नारळ, 3 टोमॅटो हे मी उकडून घेतले आहेत। तुम्हाला उकडून नको असतील तर तुम्ही असेच घेऊ शकता। हे आहे 1 चमचा भिजलेले धणे भिजत घातले आहेत कारण वाटणाला बरे पडतात। हा आहे अर्धा छोटा कांदा, तुम्ही चिरून घेतला आहे। यात आहे 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा हळद। या आहे संकेश्वरी भिजवलेल्या मिरच्याही भिजून घ्यायच्या आहेत, वाटणाला बऱ्या पडतात। जर तुम्हाला मिरच्या नको असतील तर तुम्ही मिरचीची पूडही घेऊ शकता, पण मिरचीने फिश करी फार चांगली होते। आता आपण हे सर्व साहित्य मिक्सर मधून वाटून काढणार आहोत। मिरच्या आणि धणे भिजत घालून वाटल्यामुळे आपले हे वाटण पटकन आणि बारीक वाटून झालेले आहे। हे पहा, या झणझणीत मालवणी फिश करी बरोबर मी तुम्हाला दाखवणार आहे सुरमई फ्राय। तीही मालवणी पद्धतीचीच आहे। त्यासाठी लागणारे साहित्य बघा, भिजवलेली 15-20 कोकम, जशी क्वांटिटी असणार तसे याचे प्रमाण आपण वाढवायचे आहे। आला मोठा चांगला 1 तुकडा, 7-8 लसूण पाकळ्या, चिमूटभर हळद आणि हे आहे मीठ। आलं, लसूण आणि हळद आणि कोकम आपण मिक्सरमधून बारीक वाटून काढणार आहोत। तसेच फिश तळण्यासाठी लागणारे साहित्य बघा, हा आहे मालवणी 2 चमचे मसाला। तुम्ही मिरची पूड घेऊ नका कारण या मसाल्याने फिशला फार चांगली चव येते। अर्धा चमचा आहे हळद, हे आहे 2 चमचे तांदूळ पीठ। हा आहे एकदम बारीक रवा, जाड रवा आपण घेऊ नये। हे सर्व आपण एकत्र करून घेऊ। आता आपण फिश स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, अर्धा तास झालेला आहे मीठ लावून। हे बघा, त्यापैकी हे आपण करीला फिश काढून ठेवले आहे। याला आपण कोकम आलं लसूणचं मिश्रण लावायचे नाही, हे आपण साईडला ठेवू। आता आपण याला थोडं मीठ लावून घ्यायचं आहे। हे बघा, जास्त लावायचं नाही आहे, नाहीतर फिश खारट होणार। थोडंसं आपल्या अंदाजाने हे असं मीठ व्यवस्थित याला असं लावून घ्यायचं प्रत्येक तुकडीला। आता हे जे आपण वाटण केलं आहे कोकमाचं, ते याला व्यवस्थित लावायचं आहे कारण मच्छीला कोकम, मीठ, आलं लसूण हे व्यवस्थित लागायला हवं आहे, तरच मच्छीला टेस्ट येते। हे असं आपण व्यवस्थित लावून घ्यायचं चोळून। असं छान पैसे लावून घ्यायचे झालं। आता आपल्याला हवा असेल तर मालवणी मसाला 1 चमचा परत या तुकड्याला लावायचा आहे कारण तिखट मच्छी फार छान लागते। व्यवस्थित लावून घ्यायची आणि हे आपलं लावून झालं आहे। आता आपण अर्धा तास हे फिश असेच ठेवायचे आहे। त्याच्यानंतर अर्ध्या तासाने आपण हे तळायला घ्यायचे। आता आपण सार फोडणीला घालायला घेऊ। त्याच्यासाठी साहित्य बघा, अर्ध्यातला अर्धा कांदा आहे, 1 पाकळी लसूण, 5-6 कोकम आहे। हा मसाला नाही घ्यायचा, तेल आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं आणि हे आपलं वाटण आहे। आपण आता सार फोडणीला घालायला घेऊ। सार फोडणीला घालायचे आपल्याला आता। त्यासाठी आपण हा कांदा टाकायचा चिरलेला, लसूण आधी टाकायची नाही आहे, हे बघा मी सांगते तुम्हाला। त्याच्यानंतर तेल घालायचं थोडंसं आणि कांदा भाजून घ्यायचा। आपण जेव्हा मच्छी आणतो ना, तुम्हाला माहितीच आहे मच्छीला दिवस असा वास असतो, त्यामुळे मच्छी आणल्यावर तिला लगेच मीठ लावून ठेवायचे आहे अर्धा तास। त्याच्यानंतर आपण मच्छी धुवून घ्यायची आहे।
त्यामुळे तिचा हिवस असा वास निघून जाऊन मच्छी खाताना हिवस लागत नाही. चला, या कांदा लाल झालेला आहे. आपण त्यात थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. पानं करपायला द्यायची नाही. त्याच्यानंतर साराचे वाटलेले वाटण टाकायचं. हो ना. आता हे असं ढवळून झालं फास्ट गॅसवर की या राहिलेल्या मच्छीच्या तुकड्या अशा टाकायच्या आणि हे चांगलं यामध्ये परतून घ्यायचं. असं परतून झालं की हे भांडं असं धुवून घ्यायचं स्वच्छ आणि हे सारात टाकायचं. आता आपण बघायचे की सार किती घट्ट झाले आहे. त्याप्रमाणे पाणी ओतायचे थोडेसे. आपल्याला अंदाज असतो, पाणी ओतायचं. मला एवढे घट्ट हवे आहे आणि माझ्या अंदाजाने एवढे पाणी यात ओतलेले आहे. त्यानंतर आपण ही जी लसूण ठेवलेली ही लसूण आत्ता आपण अशी साराच्या वर टाकायची आहे आणि आता आपण सार शिजायला असेच ठेवू. साराला छान उकळी आली आहे. हे पहा. आता यात आपल्याला ही 5-6 कोकमं टाकायची आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे. मी इथे माझ्या चवीप्रमाणे टाकलेले आहे. उकळी आल्यावर ही उरलेली कढीपत्त्याची पाने थोडीशी हाताने चुरून अशी सारावर टाकायची आहे. त्याच्यामुळे कढीपत्त्याची टेस्ट सारामध्ये उतरते. त्याच्यानंतर आपण ही जी कापून कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली ती वरून सारावर अशी टाकायची आहे. आणि सार असेच 15 मिनिटे शिजायला ठेवायचे आहे. अर्धा तास झालेला आहे आणि आपल्या फिशला कोकम आलं लसूण पेस्ट चांगली लागलेली आहे. हे बघा. आता आपण फिश तळायला घेऊया. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. यावर थोडे असे तेल टाकून घ्यायचे. हे आपण केलेला मसाला आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवला आहे. त्यात थोडंसं किंचित मीठ टाकून घ्यायचं आहे. कारण हे मच्छीचं वरचं आवरण आहे. त्यामुळे याच्यामध्ये आपण थोडेसे मीठ टाकून हे ढवळून घ्यायचे आहे. तेल तापत आले आहे. आता आपण हा सगळा मसाला असा व्यवस्थित फिशला लावून घ्यायचा. लावून घेतला. आता हे असं फ्राय करायला ठेवायचं. परत असं आपण सगळ्या तुकड्याला लावून घ्यायचं आहे. असा व्यवस्थित मसाला या तुकड्यांना लावायचा. या तुकड्या आपण अशा
तळून घ्यायच्या व्यवस्थित. मच्छी कधीही बारीक गॅसवरतीच तळायची, फ्राय करायची असते. आपली मच्छी तळते आहे तोपर्यंत आपण किचन आवरून घेऊ. चला तर तयार आहे आपली मालवणी पद्धतीची फिश करी आणि मस्त कुरकुरीत फ्राय फिश. हे बघा, तुम्ही पण करून बघा. आणि माझे चॅनल तुम्हाला आवडत असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.